श्री स्वामी समर्थ नमस्कार स्वामी भक्तांनो जेव्हा आपल्या आयुष्यात कोणतीही मोठी समस्या उद्भवते तेव्हा आपल्याला इच्छा नसतानाही कर्ज घ्यावे लागते कर्ज ही एक अशी समस्या आहे जी लवकर येते आणि मोठ्या कष्टाने निघून जाते कर्ज मोठे असो किंवा छोटे ते जितक्या लवकर परत करता येईल तितके चांगले भक्तांनो आपल्याला माहीत असेल आपल्याला मोठ्या संकटातून बाहेर निघायचे असेल तर यासाठी एकच मार्ग आहे तो म्हणजे श्री स्वामी समर्थांचे नामस्मरण आणि सेवा ती आपण स्वामींच्या लीला ऐकून करू शकतो असे केल्याने आपण स्वतः स्वामीमय होऊन जातो आणि स्वामींच्या अगदी जवळ जातो जो भक्त खऱ्या मनाने स्वामींचे नामस्मरण करतो त्याला त्याच्या दुःखापासून लवकर सुटका मिळते भक्तांनो तुम्ही नैलाजाने घेतलेल्या कर्जासाठी आणि त्याची लवकर परतफेड व्हावी यासाठी आपण आजच्या व्हिडिओमध्ये ऋणमुक्ती महाशक्तिशाली मंत्र जप ऐकणार आहोत या मंत्रामुळे तुमच्या संपत्तीचा मार्ग खुला होईल भक्तांनो स्वामींचा हा चमत्कारी मंत्र ऐकण्याअगोदर आपण स्वामींचा छोटासा प्रसंग ऐकूनच पुढे जाऊया स्वामींची दैवी लिला संपूर्ण ऐकूनच पुढे जा निजधामास जाण्यापूर्वी कित्येक महिन्या अगोदरपासून आम्ही आता दगडात जाणार आहोत असे महाराज नेहमी म्हणत हा देह ठेवणार आहोत असे सुचवी श्री स्वामी समर्थ एकदा बाळप्पाला म्हणाले की आम्हाच फार उंच जायचे आहे काय रे तू आमची नोकरी करण्यास येणार आहेस का त्यावेळी बाळप्पाने फक्त मान हलवून होकार दिला एके दिवशी स्वामींनी आपली छाटी दंड वृदा्राक्षाची माळ आपल्या हातातील श्री स्वामी समर्थ अशी अक्षरे कोरलेली अंगठी व पादुका बाळप्पांना देऊन आमची ग्वाही सर्वत्र फिरवा असा आदेश दिला तो प्रमाण मानून बाळप्पांनी समर्थसंदेश गावोगावी पसरविला श्री स्वामींनी श्री बाळपांना चंद्रसूर्य असे तो पावेतो राहू दे तारा मंडल असे तो पावेतो राहू दे बसूनच खाऊ दे असा आशीर्वाद दिला होता व स्वामींनी श्री बाळप्पास तुला मी आपल्यासारखे करीन असे आश्वासनही दिले होते तसेच गुरु हो म्हणतो गुरु हो म्हणतो गुरु हो म्हणतो अशी त्रिवार आपले पटशिष्यत्व स्वीकारून गुरु होण्याची आज्ञा दिली होती जी स्वामी बाळप्पांना उद्देशून म्हणाले तो कुलदीपक आहे एकदा महाराजांनी बाळप्पाला सांगितले धडात एक केळ पिकले तेव्हा तुला इतका आनंद झाला सर्व धळचे धळ पिकले तर तुला किती आनंद होईल स्वामी भक्त हो आपण स्वामींचा दैवी प्रसंग ऐकला त्याबद्दल धन्यवाद आत्ता ऐकूया स्वामींचा शक्तिशाली मंत्र तो मंत्र असा ओम श्री धनसंपदाय दारिद्र दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री धनसम्पदाय दारिद्रदुःखदहनाय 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 श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री धनसम्पदाय दारिद्र श्रीस्वामी समर्थाय नमः ॐ श्री धनसम्पदाय श्रीस्वामी समर्थाय नमः ॐ श्री धनसम्पदाय श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्रीधनसम्पदाय दारिद्रदुःखदहनाय श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्रीधनसम्पदाय दारिद्रदुःखदहनाय श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री धनसम्पदाय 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 दारिद्र दुःखदहनाय समर्थाय नमः ॐ श्रीधनसम्पदाय दारिद्र दुःखदहनाय समर्थाय नमः ॐ श्री धनसम्पदाय श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्रीधनसम्पदाय दारिद्रदुःखदहनाय श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्रीधनसम्पदाय दारिद्रदुःखदहनाय श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री धनसम्पदाय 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 दारिद्र दुःखदहनाय समर्थाय नमः ॐ श्री धनसम्पदाय दारिद्र समर्थाय नमः ॐ श्री धनसम्पदाय श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्रीधनसम्पदाय दारिद्रदुःखदहनाय श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री धनसम्पदाय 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 दारिद्र श्रीस्वामी समर्थाय नमः ॐ श्री धनसम्पदाय श्रीस्वामी समर्थाय नमः ॐ श्री धनसम्पदाय श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्रीधनसम्पदाय दारिद्रदुःखदहनाय श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्रीधनसम्पदाय दारिद्रदुःखदहनाय श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री धनसम्पदाय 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 दारिद्र श्रीस्वामी समर्थाय नमः ॐ श्री धनसम्पदाय श्रीस्वामी समर्थाय नमः ॐ श्री धनसम्पदाय श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री धनसम्पदाय दारिद्रदुःखदहनाय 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 श्री स्वामी समर्थाय नमः ं श्रीधनसम्पदाय दारिद्रदुःखदहनाय श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री धनसम्पदाय दारिद्रदुःखदहनाय श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री धनसम्पदाय दारिद्र दुःखदहनाय समर्थाय नमः ॐ श्रीधनसम्पदाय दारिद्र दुःखदहनाय समर्थाय नमः ॐ श्री धनसम्पदाय श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्रीधनसम्पदाय दारिद्रदुःखदहनाय श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री धनसम्पदाय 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 दारिद्र दुःखदहनाय समर्थाय नमः ॐ श्री धनसम्पदाय दारिद्र समर्थाय नमः ॐ श्री धनसम्पदाय श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्रीधनसम्पदाय दारिद्रदुःखदहनाय श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री धनसम्पदाय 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 दारिद्र श्रीस्वामी समर्थाय नमः ॐ श्री धनसम्पदाय श्रीस्वामी समर्थाय नमः ॐ श्री धनसम्पदाय श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्रीधनसम्पदाय दारिद्रदुःखदहनाय श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्रीधनसम्पदाय दारिद्रदुःखदहनाय श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री धनसम्पदाय दारिद्रदुःखदहनाय श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री धनसम्पदाय दारिद्रदुःखदहनाय श्री स्वामी समर्थाय नमः म् श्रीधनसम्पदाय दारिद्रदुःखदहनाय श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री धनसम्पदाय दारिद्रदुःखदहनाय श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री धनसम्पदाय दारिद्र श्रीस्वामी समर्थाय नमः ॐ श्री धनसम्पदाय श्रीस्वामी समर्थाय नमः ॐ श्री धनसम्पदाय श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्रीधनसम्पदाय दारिद्रदुःखदहनाय श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्रीधनसम्पदाय दारिद्रदुःखदहनाय श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री धनसम्पदाय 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 दारिद्र्यदुःखदहनाय श्रीस्वामी समर्थाय नमः